Today we are going to discuss about the very important point. This is the meiosis, process of meiosis. Okay, from the chapter cell division, we have already discussed about the cell division, in which cell cycle, how cell cycle occur, and from the cell cycle, we also completed some important point. This is the interphase, and after that M phase we have already completed. After that, from the M phase, mitosis process is also completed. Then we move towards the next point. This is the meiosis. What is meiosis? Meiosis is the reductional division in which diploid cell, which is converted into two haploid gametes. Meiosis is the process. What happens? In the meiosis, the diploid cell is divisible into two equal or half material of that particular chromosome number of the cell, which is divisible into two daughter cells, and they are having a haploid number of the cell. Okay, so this meiosis process, ही जी meiosis process आहे, ही meiosis process जनरली रिप्रोडक्टिव्ह सेल्समध्ये होत असते. म्हणजेच काय, तर सेल्समध्ये रिप्रोडक्शनसाठी आपल्याला माहिती आहे की रिप्रोडक्शन ही जी प्रक्रिया आहे, रिप्रोडक्शन प्रक्रियेमध्ये जनरली आपल्याला टू गॅमेटची आवश्यकता असते. एक असते मेल गॅमेट आणि फिमेल. म्हणजेच काय, तर या हे जे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये जे मेल गॅमेट किंवा फिमेल गॅमेट तयार होत असतात, तर ते मेल गॅमेट किंवा फिमेल गॅमेट म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह सेल जे आहे ते कंप्लीट करण्यासाठी, त्या प्रोडक्शन ऑफ मेल ऑर फिमेल गॅमेट किंवा गॅमेटोजेनेसिससाठी जी आवश्यक महत्त्वाची जी प्रक्रिया आहे ती आहे मिओसिस. जनरली आपण त्याला काय म्हणतो, मिओसिस इज द रिडक्शन डिव्हिजन. त्याला काय म्हटलं जातं, रिडक्शन डिव्हिजन असं म्हटलं जातं, कारण याच्यामध्ये डिप्लॉइड सेल्स रिडक्शन करून टू हॅप्लॉइड सेल्स इथं तयार केले जातात, म्हणून याला रिडक्शन डिव्हिजन असं म्हणतात. ओके, सो मिओसिस मध्ये काय होतं, तर जे काही जेनेटिक मटेरियल आहे, क्रोमोसोम नंबर आहे, हे हाफ नंबर मध्ये कन्वर्ट केलं जातं. हाफ नंबर मध्ये, फॉर एक्झाम्पल ह्युमन बीइंगचं जर एक्झाम्पल घेतलं, हाऊ मेनी क्रोमोसोम्स आर प्रेझेंट इन ह्युमन बीइंग? वी नो दॅट दिस इज द 46 क्रोमोसोम्स अँड 23 पेअर्स. म्हणजेच काय, तर ह्युमन बीइंगमध्ये 23 पेअर्स ऑफ क्रोमोसोम्स असतात आणि टोटल नंबर जर आपण पाहिलं तर 46 म्हणजे 46 क्रोमोसोम नंबर त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. ओके, हां, तर हे मिओसिसमध्ये काय होतं, जे डिप्लॉइड सेल आहे ज्याच्यामध्ये 46 क्रोमोसोम्स असतात, ते दोन हॅप्लॉइडमध्ये कन्व्हर्जन केलं जातं. म्हणजे 23 क्रोमोसोम्स एका सेलमध्ये, म्हणजे मेल गॅमेट असेल तर स्पर्ममध्ये, आणि दुसरे जे 23 पेअर्स आहेत ते दुसऱ्या स्पर्ममध्ये, म्हणजे हाफ नंबर ऑफ क्रोमोसोम इथं रिटेन केला जातो. इन केस ऑफ मेल स्पर्म आहे, इन केस ऑफ फिमेल ओव्हम किंवा एग. ओके, त्याच्यामध्ये सुद्धा हाफ नंबर ऑफ क्रोमोसोम असतात आणि त्याच्यानंतर फर्टिलायझेशन झालं तर दोन्ही क्रोमोसोम्स एकत्रित येऊन त्याचं परत आणि ॲज इट इज 46 क्रोमोसोम्स मेंटेन होतात. ओके, म्हणजे काय, तर इथं सिम्पली डिप्लॉइड सेलला रिप्रेझेंट केलं जातं 2n, which is converted into 2 haploid cells. हे हॅप्लॉइड आहे, डिप्लॉइड म्हणजे दोन हॅप्लॉइड, आणि जनरली ही रिप्रोडक्टिव्ह सेल फॉर्मेशनमध्ये करतात. गॅमेटोजेनेसिस या प्रक्रियेमध्ये ही प्रक्रिया होत असते, मिओसिस. ओके, आता ही मिओसिस प्रक्रिया, आता मायटोसिसमध्ये बघितली की मायटोसिसमध्ये जनरली 4 स्टेप्स आहेत. त्याच्यामध्ये प्रोफेज आहे, मेटाफेज आहे, अनाफेज आहे, टेलोफेज आहे आणि सायटोकायनेसिस. तुम्हाला माहिती आहे, अकॉर्डिंग ॲज लाईक दॅट, त्याच पद्धतीनं मायटोसिसच्या पद्धतीनं मिओसिसमध्ये सुद्धा 2 सब टाइप्स आहेत. द मायटोसिस ॲज लाईक मायटोसिस, मिओसिस इज ऑफ 2 सब टाइप्स. मिओसिसमध्ये 2 सब टाइप्स येतात. याच्यामध्ये पहिला आहे फर्स्ट मिओटिक डिव्हिजन. फर्स्ट मिओटिक डिव्हिजन ही पहिली टाईप आहे, आणि दुसरी आहे सेकंड मिओटिक डिव्हिजन. म्हणजे काय, मिओसिस हे 2 स्टेपमध्ये होत असते. त्याच्यामध्ये मिओसिस फर्स्ट आणि मिओसिस सेकंड, मग त्याच्या अल्टरनेट नावं त्याला दिलेलं आहे. जसं की फर्स्ट मिओटिक डिव्हिजन, ज्याला आपण हेट्रोटायपिक डिव्हिजन म्हणतो, कारण ह्याच्यामध्ये जे हाफ नंबर ऑफ मटेरियल डिवाइड होत असतं किंवा सेलचं डिव्हिजन होत असतं, याच्यामध्ये पेरेंट्ससारख्या सेल्स तयार होत नाहीत, पण विच इज डिसिमिलर टू द पेरेंट्सपेक्षा वेगळ्या अशा काही सेल्स होतात, म्हणून त्याला हेट्रोटायपिक
डिव्हिजन म्हणतात. म्हणजे पेरेंटल सेल आहे आणि याच्या सारखेच सेल दोन्ही सेल्स होत नाहीत. डिफरंट दॅन पेरेंट्सपेक्षा वेगळ्या सेल्स तुम्हाला इथं दिसून येतात. म्हणून ह्याला हेट्रोटायपिक डिव्हिजन म्हटलं जातं आणि त्याला मिओसिस फर्स्ट असं सुद्धा म्हटलं जातं. And the second subtype of the meiosis, this is the second meiotic division or homotypic division. First meiosis first झाल्यानंतर heterotypic gametes तयार झाल्यानंतर याचे परत काय होतं, सेकंड मिओसिस होतं आणि हे सेकंड मिओसिस मध्ये त्याला वेगळं असं नाव दिलेलं आहे होमोटायपिक डिव्हिजन. म्हणजेच काय, तायर होणारे जे सेल्स आहेत त्याच्यापासून ते ॲज लाईक द पेरेंट असतात. म्हणून त्याला होमो मीन्स सिंगल और सेम आणि हेटेरो मीन्स डिफरंट असं याचं मिनिंग आहे. याला आपण सेकंड मिओटिक डिव्हिजन असं म्हणतो किंवा होमोटायपिक डिव्हिजन और मिओसिस सेकंड असं सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे. तर आता आपण सुरुवातीला बघूया की मिओसिस काय आहे. तर जनरली मी तुम्हाला सांगितलं मिओसिस इज द type of cell division in which what happen, the reduction of parental material and they form the two daughter cells. म्हणजे काय, तर एका डिप्लॉइड सेल पासून दोन हॅप्लॉइड सेल्स तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ज्याला आपण रिडक्शन डिव्हिजन असं म्हणतो त्याला आपण मिओसिस म्हणतो. मिओसिसचे दोन सब टाइप आहेत. त्याच्यामध्ये मिओसिस फर्स्ट आहे ज्याच्यामध्ये डिफरंट टाइप्स ऑफ द सेल्स फॉर्म होतात की जे पेरेंट सारखे नसतात. त्याच्यानंतर आफ्टर द सक्सेसफुल कंप्लीशन ऑफ मिओसिस फर्स्ट दे ऑल्सो गेट डिवायडेड इनटू again divided and which form the similar cells as like the parent आणि त्याला सेकंड मिओटिक डिव्हिजन असं म्हणतो ज्याला आपण होमोटायपिक डिव्हिजन म्हणतो. म्हणजे त्याच्यामध्ये सेम सेल्स तयार होतात जसं पेरेंटल सेल्स आहेत त्या पद्धतीने. म्हणून म्हणजेच काय, मिओसिस डिव्हिजिबल इनटू टू सब टाइप्स. फर्स्ट इज द मिओसिस फर्स्ट अँड अनदर वन इज द मिओसिस सेकंड. ओके. आता so let's start with the first subtype. This is the meiosis first. त्याला अल्टरनेट नाव दिलेलं आहे, दुसरं नाव दिलेलं आहे meiosis first किंवा त्याला दुसरं दिलेलं फर्स्ट मिओटिक डिव्हिजन किंवा हेट्रोटायपिक डिव्हिजन असं त्याला म्हटलं जातं. which is divisible into 5 स्टेप्स. याच्यामध्ये 5 स्टेप्स येतात. मग याच्यामध्ये पहिले काय आहे तर प्रोपेज फर्स्ट आहे, सेकंड आहे मेटाफेज फर्स्ट, थर्ड आहे एनाफेज फर्स्ट, फोर्थ आहे टेलोफेज फर्स्ट आणि फिफ्थ आहे सायटोकायनेसिस फर्स्ट. म्हणजे काय, तर जनरली ज्या पद्धतीने मायटोसिस मध्ये होतं म्हणजे कॅरिओकायनेसिस पहिल्यांदा होतं, परत सायटोकायनेसिस होतं, तसंच इथंही होतं. या फेजेसमध्ये कॅरिओकायनेसिस न्यूक्लियसचं डिव्हिजन होणार आहे आणि इथं काय होणार आहे सायटोप्लाझमचं डिव्हिजन होणार. ही पहिली फेज आहे मिओसिस फर्स्ट आणि याच्यानंतर मिओसिस सेकंड स्टार्ट होतं. पहिल्यांदा आपण मिओसिस फर्स्ट काय इन डिटेल बाय युअर पुस्तकाच्या माध्यमातून आपण बघूया. तर मिओसिस काय बघा, द टर्म मिओसिस वॉज कॉइन्ड बाय जे.बी. फार्मर इन 1905 मध्ये जे.बी. फार्मरने मिओसिस टर्म पहिल्यांदा कॉइन केलेला आहे. इट टेक्स प्लेस ओनली इन रिप्रोडक्टिव्ह सेल्स ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ गॅमेट. आणि गॅमेट फॉर्मेशनच्या वेळी ही जी प्रक्रिया आहे मिओसिस आहे रिप्रोडक्टिव्ह सेलमध्ये फक्त तुम्हाला दिसून येते. बाय दिस डिव्हिजन द नंबर ऑफ क्रोमोसोम इज रिड्यूस्ड टू हाफ. आणि या प्रक्रियेमध्ये काय केलं जातं की नंबर ऑफ क्रोमोसोम जो आहे तो हाफ केला जातो. जसं की ह्युमन बीइंगमध्ये पहिलं 46 नंबर ऑफ क्रोमोसोम्स असतात तर इथं हाफ केला जातं म्हणजे ते 23 आणि 23 जे गॅमेट तयार होतात ते हॅप्लॉइड असतात. ओके. हेन्स इट इज ऑल्सो कॉल्ड एज रिडक्शन आणि म्हणून त्याला रिडक्शन डिव्हिजन असं म्हणतात. The cells in which meiosis takes place are termed as the myocytes. आणि याच्यापासून ज्या सेल्स तयार होतात त्याला आपण म्योसाइट्स असं म्हटलं जातं. त्याला म्योसाइट्स म्हणतो. मिओसिस प्रोड्युसेस 4 हॅप्लॉइड डॉटर सेल्स फ्रॉम डिप्लॉइड पेरेंट सेल. आणि पहिल्या डिप्लॉइड पेरेंट सेल पासून 4 हॅप्लॉइड काय तयार होतात तर मेल गॅमेट्स किंवा म्योसाइट्स इथे तयार झालं. मिओसिस इज ऑफ 2 सब टाइप्स. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की मिओसिसचे सब 2 टाइप आहेत. याच्यामध्ये मिओसिस फर्स्ट किंवा फर्स्ट मिओटिक डिव्हिजन हेट्रोटायपिक डिव्हिजन और मिओसिस फर्स्ट म्हणतो आणि सेकंड मिओटिक डिव्हिजन होमोटायपिक डिव्हिजन किंवा त्याला मिओसिस सेकंड असं म्हटलं जातं. जसं मी आता तुमच्याशी चर्चा केली. याच्यामध्ये पहिला आपण बघणार आहोत मिओसिस फर्स्ट किंवा फर्स्ट मिओटिक डिव्हिजन which is divided into various steps including प्रोपेज फर्स्ट, मेटाफेज फर्स्ट, एनाफेज फर्स्ट
फिलोफेज फर्स्ट आणि सायटोकायनेसिस फर्स्ट. ओके, तर याच्यामध्ये बघूया इंट्रोडक्शन बघूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जे मिओसिस फर्स्ट इन डिटेलमध्ये बघणार आहोत. तर मिओसिस फर्स्टमध्ये काय, ड्युरिंग फर्स्ट मेयोटिक डिव्हिजन डिप्लॉइड सेल इज डिवायडेड इनटू 2 हॅप्लॉइड सेल्स. आणि या मिओसिस फर्स्टमध्ये काय होतं, तर ही जी डिप्लॉइड म्हणजे त्याच्यामध्ये 2 न्यूक्लियाय आहेत, डिप्लॉइड सेल जे आहे त्या डिप्लॉइड सेल्सचं कन्वर्जन 2 डॉटर सेल्समध्ये होतात. आणि त्या 2 डॉटर सेल्स कशा असतात, हॅप्लॉइड असतात. हॅप्लॉइड 2 हॅप्लॉइड सेल्स इथं तयार होतात है ना. कुठल्या प्रोसेसमध्ये, फर्स्ट मिओसिस फर्स्टमध्ये तुम्हाला दिसून येतं. ओके, द टुगेदर सेल्स रिझल्टिंग फ्रॉम द डिव्हिजन आर डिफरंट फ्रॉम द पेरेंट सेल इन क्रोमोसोम नंबर. आणि क्रोमोसोम नंबरचा जर विचार आपण केला तर ते पेरेंट सेलपेक्षा वेगळे असतात. म्हणजे पेरेंट सेलमध्ये जर 46 क्रोमोसोम असतील तर त्याच्या हाफ म्हणजे 23 असतात. म्हणजे याच्यापेक्षा हे वेगळे आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. हेन्स दिस डिव्हिजन इज कॉल्ड एज द हेट्रोटायपिक. म्हणूनच ह्याला हेट्रोटायपिक डिव्हिजन असं म्हटलं जातं. इट कन्सिस्ट ऑफ द फेजेस लाईक, आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या फेजेस असतात. जसं की प्रोफेज फर्स्ट आहे, मेटाफेज फर्स्ट आहे, अनाफेज फर्स्ट आहे, टेलोफेज फर्स्ट आणि सायटोकायनेसिस फर्स्ट, या वेगवेगळ्या फेजेस आहेत. ओके, आणि ह्या ज्या फेजेस आहेत आपण इन डिटेलमध्ये बघणार आहोत नेक्स्ट लेक्चरमध्ये. तर आय होप तुम्हाला ही जी काय बेसिक इन्फॉर्मेशन आहे मिओसिसची, इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन आहे, ते तुमच्या लक्षात आलं असेल व्यवस्थितरित्या. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये त्या जे मिओसिस फर्स्ट आहे ज्याला आपण रिडक्शन डिव्हिजन किंवा हेट्रोटायपिक डिव्हिजन ज्याला आपण म्हणतो, ते इन डिटेलमध्ये प्रोसेस फेजेस वाईज आपण इन डिटेल डिस्कस करणार आहोत. ओके, आय होप तुम्हाला हे लक्षात आलं असेल. थँक्यू.